विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा वीर वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभुदेन्द्रयति पूजित वीर वेंकटेशा विभुदेन्द्रयति पूजित वीर वेंकटेशा वीर वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा धनी वेंकटेशा चिंतामणि वेंकटेशा देवाला प्रदक्षिण जाऊन आचार्य सप्ताह या वर्षाचे सोबत संवत्सराधिष्ठनाने सप्ताह देवाला प्रार्थना देवाना दीर्घ परंपरा 7 दिवसापर्यंत भजना सप्ताह देवांच्या निर्विघ्नाधिष्ठनाकडून घेऊन शुभप्रजोगा देवप्रजोगा गावांतो प्रजावांतो सर्वच कणाने भजनानंद येऊन देऊन शेअर करतात आणि सर्वांगणाने एवढे प्रयाण सुखप्रयाण जाऊन येऊन त्या विजोबाचं भजनावर भाग घेतले तरी सर्व पुण्या फळांचे त्याच्यावर गौरवाचं पुन्हापणाने केला या वर्षाच्या सप्ताहावर वैभवाच्या कीर्ती करा त्याची सर्व पुण्या भारत सर्व जनाला घरात घेऊन सर्व घरात दोष निवारण जाऊन पेटे सगळे दोष निर्दोष जाऊन त्या टाइमला वृद्धी करून ठेवला आणि सर्व जनाला घरात सुखी शांती समाधान आयुर आरोग्य भाग्य सर्व जनाला उद्योग आणतो त्याने यशस्वी कीर्ती स्थान मान गौरवनादी त्या विकटला अनुग्रह करून घेऊन मुखाविरचना अभिवृद्धी कार्य आणि समाजात ऐकमत्यार होऊन घेऊन चंद्रदर्शना कार्यक्रम देवा करून घेऊन त्यामात्र नाही कार्तिक पुनर्वत शिवदर्शना उत्सवाधिकारी महोत्सवाधिकारी विचारणाने वैशाख पुनर्वत विवेकानंद पिंडे तुमचा निर्विघ्न वैभवार करून घेऊन आम्ही पिंडे का उत्तरोत्तर अभिवृद्धी पण वेंकटरमणावर उत्तरा असून धनी वेंकटेशा चिंतामणि वेंकटेशा फणिशयन देवा श्रीपति वेंकटेशा फणिशयन देवा श्रीपति वेंकटेशा नमस्ते वेंकटेशाय मंगलाप्रवासे श्रीनिवासाय माधवाय नमो कल्याणातुरगात्राय कामिनाथप्रदाय श्रीमद्वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः वीर वेंकटेशाय ते नमः कुंडलिका वरदे ज्ञानदे महाप्रभु की कार्तिक दामोदर महाप्रभु की पंढरीनाथ महाप्रभु की रघुनंदन महाराज की रामकृष्ण गोविंद नारायण रामकृष्ण गोविंद नारायण रामकृष्ण गोविंद नारायण
माता की सुंदर मुख साजिरे कुंडले मनोहर गोमती वाके
योगारोमति प्रसन्नवदनं भूषा सहस्रोजनं लक्षं चक्रविनायकसामिकरणक्षवीं छत्रे भूतमणीन्द्रविन्दुतमलाश्लक्ष्मीरलक्ष्मीमङ्गले करुणामतिपीतवासिकां धृतचार्तस्वरजातभूषणाम् अतिरम्य उपश्चरभुजामनिशं नौमि महादशां शुभां मृत्युञ्जयाय शुक्राय अमृतेशाय जलवाय महादेवाय महाकान्याय च विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात् ॐ वक्रतुण्ड महाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा केशाय विद्महे सर्वराजाय धीमहि तन्नो नागः प्रचोदयात् नमो भगवते कामरूपिणे महाबलाय अनन्ताय स्वाहा ब्रह्मान्ता गुरुवत् साक्षात् विष्णुदेवं श्रीपदे आचार्य श्रीमदाचार्य सन्तमे जन्मधर्मणे स्वामी परमात्मा विराजमान जन्मशेल पांडुरंग सदिताना प्रार्थना कोरगे विशेषम ग्रामदेव वीर वेंकटेशार विकास कोरगे तसे 18 पेंटे देव मंजेश्वर वनंतेश्वर विकास कोरगे तसे मूर्ती नरसिंहालय परिसर सकड आराध्य देवाल विकास कोरगे नागांतर्गत संगरहणा विकास कोरगे नंग प्रतिष्ठापन नागा विकास कोरगे विशेष संस्थान गुरुवर्यांगलो मठ आराध्य देवाल विकास कोरगे नंगे गुरु परंपरे सकड गुरुवर्यांगलो विशेष आता पीठाधिपति जैन स्वामी विकास कोरगे नरसिंहाल विकास कोरगे दवातुगर चरणार भक्तीना प्रार्थना कोरगे विशेष पर्वकाल कार्तिक मासाचे विशेष शुद्ध पंचमी दोन एकादशी पर्यंत अंग चोंचद सल विशेष सप्ताह अखंड भजना सप्ताह कार्यक्रम या सगळे कार्यक्रम तुगर सानिध्य अभिवृद्धी कडे जाऊन घेऊ सगळे आमगे पेंटे बरेपण वगैरे जाऊन घेऊ विशेष अंग कोण भजक आणि घेऊन सेवा करता की त्यांना सगळ्यांके चांग जाव कामणा तुगर उद्देशपूर्वक जाऊन घेऊन तुगर सन्निधान आणतो आम्ही पुढे दोन चोलना येता झाला विशेष महोत्सव द्यावा त्या प्रकारे त्या कार्यक्रम चंद्रीतीर जाऊ का तुगर सानिध्य अभिवृद्धी जाऊ का अंग कोण भक्तीना भजकान मागतागे मागील विषय तू सत्य करून देऊन सगळ्यांके दोड पर्यंत कसे रक्षण केला आणि मुखार समजला रे तशी रक्षण करून देऊन आमगे जीवन पावन कोर कामणा तरी जाऊन घेऊ अखंड संकीर्तना सेवा या संविधानाचे 7 दिवस चोलचे जावा त्या प्रकारे या पर्वकालाचे तुगला प्रार्थना करून घेताची एक तिथी उणेशी निमित्ती चतुर्थी आम्ही प्रारंभ करून घेऊ एकादशी पर्यंत 7 दिवस या आराधना करूचे म्हणून संकल्प केला तसे द्वादशी प्रातःकालाचे यांची समयाचे मंगलाचरण चोलचे असतावा त्या सगळे कार्यक्रम चंद्रीतीर जाऊ का खंची रीतीर विघ्न येवचनज तसने विघ्न याना तशी या कार्यक्रम तुगल प्रीती कदरी जाऊन घेऊन आम्ही करूचे आचरण करता तुगल सानिध्य घेऊन घेऊन आमचं रक्षण कोर कामणा उद्देशपूर्वक जाऊन घेऊन सगळं आमगेला भजक बंद आडಳಿತ वर्ग वैदिक वर्ग तुगल सन्निधान प्रार्थना करून घेताची कोरच्या तसरी आराधना संतोषात तुम्ही स्वीकार करून घेऊ का तुमगे पूर्ण सानिध्य घेऊन रक्षण करता मुखावे भविष्यवनांत तनिके विशेष तुमगे सन्निधान सेवा करत शक्ती सामर्थ्य देऊन घेऊन मुखावे भविष्यवनांत देवनांत आध्यात्मिक आदिभौतिक आदिदैहिक कसने तापत्रे असणारे दूर करून देऊन मुखार सलो तुमगेल अनुग्रहण करताना आमगेल जीवनांत कसने ग्रहचार विषयात युक्त सल दोष निवृत्ती करून देऊन या संविधान कोण भजका नंगून येतागे तन केतनाय आचरण घालनाशी तन उडगास केलेलं मात्र तू पाहून घे तन तंगेल मनांतून सर्व अपेक्षा सिद्धी करून देऊ या संवत्सराच्या आराधन तुगेल चरणार अर्पण केलं अजन करताना मुखावेल भविष्यवनांत आम्ही मनात केले कार्य सगळं चंद्रीतीर चलवून दिला म्हणून कीर्ती कारण करून घेऊ का आणि अंगाचे विशेष तुगेल सन्निधान प्रार्थना करून घेताची प्रत्येक वर्ष म्हणाल तसे विजृंभणे तुगल आराधन करून घेत असतावा मात्र नाही अंगाचे एका देवस्थानाचे शिथिल अवस्था असतो म्हणून अंगा जीर्णोद्धार जाऊ का म्हणत झाल्या अपेक्षा सकड भजकाल असतात आमगेला आडत वर्ग वृंदात तसा तसे असताना भजक वृंदाने तुगल सन्निधान केतनाय प्रार्थना करता असेल त्या सगळं प्रार्थना तू सत्य करून देऊ का त्याला तुगेला एक प्रेरणा असो का आणि तुगेला अनुग्रह असो का त्या संदर्भ केतना कसं नाही म्हणाला आमचं कळणं त्याला आम्ही प्रार्थना करूचे आमगेल कर्तव्य असता कर्तव्य प्रमाण तुगल सन्निधान प्रार्थना करता देवा मुखार सुनिया देवस्थान जीर्णोद्धार जाऊन घेऊन वैभव पेत जाऊन असेल पूर्व रीतीर तू कशी स्थान घेऊन आमका अनुग्रह केला तशीची पूर्व रीतीर स्थान घेऊन पूर्वस्थानात घेऊन विशेष जाऊन असेल तुगेला अनुग्रह आमगेल सगळे पेंटे का प्राप्ती जाऊक असेल भाग्य आणि जीर्णोद्धार जाऊन घेऊन मुखार वैभव जाऊन असेल देवळ निर्माण जाऊन घेऊन त्या सन्निधानात आम्ही अर्चना पूजना तुगेल विशेष करू एक भाग्य आमका अनुग्रह करून येऊन आयुष्य दिवसात तुगेल चरणार कोण भजकान भक्तीन तंगेल मनातून कसं प्रार्थना केल्या गे त्या सर्व प्रार्थना चांग प्रार्थना तू सत्य करून येऊन मुखावेल भविष्यवनान तुमगेल अनुग्रह आमगेल पटिबला केतनाय असते तशी अनुग्रह करून आयुष्य दिवसा प्रार्थना केलं मुखासून या कार्यक्रम जाऊच्या पर्यंत कंचेरी विघ्न याना तशी या कार्य सगळं निर्विघ्न तू चलवून दिला म्हणतात संतोषा कारण करून देऊ का म्हणून तुगेल चरणार भक्तीना प्रार्थना करून घेता देवा ओम देवी माचा मंदिर देवास्मा विश्वरूपो पापसशो नंदी स्थानो नमो नमः देवास्मानो सुदेलो समन्वयतनना महागा
विठ्ठल देवा विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल ಹುಟ್ಟಿಸಿದ ಜಗದೊಡೆಯ ವಿಠಲನ ಚರಣವನು ಮುಟ್ಟಿ ಭಜಿಸಿರೋ ಸದಾ ಕಟಕಡೆಯಲಿ ದಡವ ಮುಟ್ಟಿಸುವನ ಪಾದವ ಗಟ್ಯಾಗಿ ಪಿಡಿರೋ ಸದಾ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ಪಟ್ಟದೊಡೆಯನ ಭಜನೆ ತಟ್ಟಿ ತಾಳವ ಹಾಡು ಸದಾ ತೊಟ್ಟಿಹನು ಪೀತಾಂಬರ ಇಟ್ಟಿಹ ಕೈಕಟಿಯಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟು ಇಷ್ಟಾರ್ಥವನು ಸದಾ
आमुची घरा भीमाची आमुची घरा भीमाची रे आमुची घरा आमुची घरा भीमाची रे आमुची मिराची पंढरी आमुची मिराची पंढरी आमुची मिराची पंढरी आमुची मिराची पंढरी रकुमाय देवी आमुची माता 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 पांडुरंग आमुचा पिता पांडुरंग आमुचा पिता पांडुरंग आमुची मिराची पंढरी आमुची मिराची पंढरी मिराची पंढरी
घरा श्रीमती रे आमुची घरा श्रीमती आमुची घरा श्रीमती आमुची घरा आमुची मिरासी पंढारी आमुची मिरासी पंढारी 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 शङ्खचक्रधर तुलसी माला धर शङ्खचक्रधर